हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं दी आर्ट ऑफ कुकिंग भारती आपल्या चॅनलमध्ये. इथे माझ्याकडे पिंक कलरची इडली आहे, जी दिसायला एकदमच सुंदर दिसतीये आणि ही टेस्टला पण एकदम छान लागते. त्याचबरोबर ही करायला अजिबात जास्त वेळ पण नाही लागत आणि त्याचबरोबर ही खूप हेल्दीसुद्धा आहे. तर अशीच मस्त अशी गुलाबी कलरची हेल्दी इडली जर तुम्हालाही घरी बनवायची असेल, चला तर मग इन्स्टंट अशी गुलाबी इडली कशी बनवायची, तर ते बघूया. इथे मी 1 वाटी जाड रवा घेतलेला आहे. शक्यतो इडलीसाठी जाड रवा घ्या. त्याचबरोबर इथे मी थोडंसं आंबट असं अर्धा वाटी इतकं दही घेतलेलं आहे. चवीनुसार मी त्याच्यामध्ये मीठ घालणार आहे. आणि ज्या वाटीने आपण दही घेतलं होतं, तर त्याच वाटीत मी 1 वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. जर गरज वाटली तर आपण याच्यामध्ये थोडं-थोडं पाणी ॲड करणार आहे आणि एकदम पूर्ण गुठळ्या न होता हे आपल्याला एक छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर व्हिस्कच्या मदतीने मी इथे छान असं बॅटर मिक्स करून घेत आहे. मध्ये-मध्ये इथे आपण थोडं-थोडं पाणी ॲड करणार आहे. पाणी एकाच वेळेला सगळं ॲड करू नका, नाहीतर मग आपला जो रवा आहे, तर तो एकदमच पातळ होईल. हे बघा कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय. आपण चमच्यामध्ये बॅटर घेतल्यानंतर ते इझिली पडत नाहीये. तर अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. तर साधारणतः एक 10 मिनिट आपल्याला हे जे बॅटर आहे, ते झाकून ठेवायचं आहे. म्हणजे आपला जो रवा आहे, तो थोडासा फुलतो. जोपर्यंत आपला रवा भिजत आहे, तोपर्यंत आपण एक फोडणी करून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक अर्धा चमचा इतकी मोहरी टाकलेली आहे. ती छान तडतडली की त्यात आपण जिरे टाकणार आहे एक अर्धा चमचा आणि एक चिमूटभर इतकी आपण याच्यामध्ये हिंग टाकणार आहे. गॅस बंद करायचा आहे. फोडणी आपल्याला जास्त करपवायची नाहीये आणि एक 2च मिनिट आपल्याला ती फोडणी थंड करून घ्यायची आहे. आता हे बघा हे जे रव्याचं मिश्रण आहे, तर त्याच्यामध्ये मी आता ही फोडणी घालणार आहे. फोडणी थोडीशी थंड झाली की मग घालायची आहे. आता हे आपण छान फोडणी आपल्या रव्याच्या बॅटरमध्ये मिक्स करून घेऊया. रेसिपीसाठी लागणारे जे इन्ग्रीडियंट्स आहेत, तर त्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे. तिकडून तुम्ही ती चेक करू शकता. तर आता आपल्या इडलीला छान असा गुलाबी रंग आणि छान टेक्स्चर देणारा असा आपला हिरो इन्ग्रीडियंट म्हणजेच किसलेलं जे बीटरूट आहे, तर ते पण मी या बॅटरमध्ये ॲड करत आहे. तर बॅटरमध्ये आपण या बीटरूट किसलेलं घातल्या-घातल्या या बॅटरचा कलर तुम्ही बघू शकता किती छान एकदम गुलाबी आलेला आहे. कुठलाही आपण वरून दुसरा कलर घालत नाहीये. मी इथे इडली लगेचच बनवणार आहे. त्याच्यामुळे मी याच्यामध्ये एक पाव चमचा इतका खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि त्याच्यावरती 1 चमचा इतकं पाणी ॲड करतेय आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बॅटर बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित अगदी आपली जे नॉर्मल इडलीचं बॅटर असतं, तर हे तसंच दिसत आहे. तुम्ही जेव्हा इडली बनवणार आहे, तर त्याच्या एक 5च मिनिट आधी तुम्हाला याच्यामध्ये सोडा घालायचा आहे आणि मग तो सोडा व्यवस्थित आपल्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण इडली लगेचच करायला घेणार आहे. तुमच्याकडे जर सोडा नसेल आणि सोड्याच्या ऐवजी जर तुम्ही इनो वापरलत तरीसुद्धा चालेल. हे बघा मी इथे इडलीची प्लेट घेतलेली आहे. त्याच्यामध्ये अगदीच एक 2-2 थेंब इतकं मी तेल घालत आहे आणि या तेलाने आपल्याला हे जे इडलीची प्लेट आहे, ती छान ग्रीस करून घ्यायची आहे. म्हणजे आपली इडली तयार झाल्यानंतर ती एकदम इझिली निघते. ती खालती अजिबात चिकटत नाही. असं पूर्णपणे ह्या ज्या प्लेट आहे, तिला ग्रीस करून घ्यायचं आहे आणि इडलीचं जे बॅटर आहे, तर ते आपण आता या प्लेटमध्ये घालणार आहे. तर जे इडलीचा जो मोल्ड आहे, तर तो साधारणतः पाऊण भरेल इतकंच आपल्याला इडलीचं बॅटर घालायचं आहे. हे बघा इथे मी इडलीच्या भांड्यामध्ये आधीच पाणी उकळत ठेवलं होतं. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये हे जे इडलीचे प्लेट्स आहेत, तर ते ठेवून घेऊया.
आणि झाकण लावून आपल्याला याला एक साधारणतः 10 ते 15 मिनिटं चांगली वाफ काढायची आहे. बॅटरच्या प्लेट्स तुम्ही भांड्यामध्ये ठेवण्याच्या आधी पाणी चांगलं उकळलेलं हवं, नाहीतर मग आपल्या ज्या इडल्या आहेत त्या व्यवस्थित फुगत नाहीत. तर ही एक टिप आहे. साधारणतः एक 10 मिनिटांनी मी इडलीचं झाकण उघडून बघत आहे. तर आपली इडली व्यवस्थित तयार झालेली आहे. याच्यामध्ये हे बघा मी सुरी टाकून बघतेय, तर सुरी पण आपली पूर्ण क्लीन येतेय. एक असा चमचा घ्यायचा आहे आणि इडलीच्या तो चारी बाजूला आपल्याला फिरवायचा आहे आणि बघू शकता तुम्ही आपली जी इडली आहे ती एकदम व्यवस्थित निघतीये आणि ती अजिबात खालती आपलं जे इडलीची प्लेट आहे त्याला ती चिकटलेली पण नाहीये. फक्त काढताना तुम्ही चमचा आहे तो सगळ्या बाजूनी व्यवस्थित फिरवून घ्यायचा आहे आणि बघू शकताय तुम्ही आपली इडली एकदम फ्लफी तयार झालेली आहे आणि दिसायला पण ती एकदम छान दिसतीये. बीटरूटचे जे खिसून टाकलेला बीटरूट होता आपण, तर तो पण इडलीमध्ये खूप छान दिसतोय आणि तो जो गुलाबी कलर आला आहे, तो पण एकदम मस्त दिसत आहे. हे बघा आपली इडली तयार झालेली आहे. थोडीशी थंड पण झाली आहे ती. तर बघू शकताय तुम्ही एकदम फ्लफी झालेली आहे ती आणि छान फुगलेली पण आहे. ही इडली एकदम झटपट पण होते. त्यामुळे तुम्ही ब्रेकफास्टलाही बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनसाठी पण द्यायला हा चांगला ऑप्शन आहे. तुम्ही अशी छानशी इडली घरी करून बघा आणि मुलांना तुमच्या नक्कीच आवडेल ही. तर तुमची इडली कशी झाली ती मला दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर नोटिफिकेशन बेलवरती पण क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन रेसिपीज सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर रेसिपीसाठी लागणारे जे इन्ग्रीडियंट्स आहेत, तर ते खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तर तिकडून तुम्ही बघू शकता. चला तर मग अशाच एका छानशा आणि हेल्दी रेसिपीबरोबर पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.